नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शिळ्या भातापासून नाश्ता बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, 1 वाटी घेतलेला आहे शिळा भात। कोणता पण घेतला तर चालेल, जसं तुमच्याकडे जो शिळा भात आहे सकाळचा संध्याकाळी खायचं तर आपण कसं परतून वगैरे खातो, तर मी तुम्हाला हा एक वेगळा नाश्ता दाखवते। ह्याच्या अगोदर पण मी एक रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पण मस्त असा चवदार असा झालेला। तर ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायसाठी एकदम बारीक कापलाय बघा कोबी, असा पातळ कापून घ्यायचा कोबी। अर्ध टमाटे घेतले, अर्ध गाजर घेतलेले असं खिसून, 2 चमचे बघा मी हे कांदा कापून घेतलेला आहे बारीक, थोडीशी कोथिंबीर आहे आणि 1 चमचा लसूण, आलं, थोडंसं जिरं कुटून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, तर तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। हे सगळं आपण टाकून ह्याच्यात काढून घेऊया। ह्याच्यामध्ये अजून तुम्ही शिमला मिरची टाकू शकता, बटाटा खिसून टाकू शकता। आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे। ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा मॅगी मसाला आहे, तुम्ही पावभाजी मसाला जरी टाकला तरी चालेल, गरम मसाला जरी टाकला तरी पण चालेल। थोडीशी एकदम लाल मिरची पावडर, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली तर त्याच्याप्रमाणे तुम्ही चवीप्रमाणे लाल मिरची पावडर टाका। अर्धा चमचा छोटा जिरे धने पावडर। आता हे पहिलं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून जे भात आहे आपला तो मऊ होईल। बारीक वगैरे करायची गरज नाही, असा बघा हा सॉफ्ट असा भात आहे। अशा पद्धतीत बघा मिक्स करून झालेला, असं सॉफ्ट झालेलं आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायला 2 चमचे बेसन पीठ पाहिजे। तुम्ही 1 चमचा बेसन पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलं तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, थोडंसं टाकायचं आहे तुमच्या भाताप्रमाणे, कारण हा 1 वाटी भात होता त्याच्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे। जर जास्त असेल तर 2 टाकलं चालेल, 2.5 जरी टाकलं तरी चालेल। आता हे पहिलं सगळं एकजीव करून घ्यायचं। बेसन पीठ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं, ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा मैदा टाकू शकता, तांदळाचं पीठ टाकू शकता, गव्हाचं पण पीठ टाकू शकता, पण तुम्ही डाळीचं पीठ म्हणजे चण्याचं पीठ टाकणं गरजेचं। असं बघा असं झालं पाहिजे चिकट, कारण जर सुट्टं राहिलं, जर भात तुमचा जर असा कडक जर असेल ना तर ते टाकल्यानंतर आपल्याला उलटायला येणार नाही। तर मी ह्याच्यामध्ये अजून 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहे। ह्याच्यामध्ये बघा मी अजून 1 टाकलेला आहे चमचा। तर जसं आपल्या हाताला भात लागेल ना त्याप्रमाणे, कधी कधी काय असतो आपला भातसुद्धा चिकट वगैरे असतो, तर मग ह्याच्यापेक्षा तुम्हाला कमी बेसन पीठ लागू शकतं। आणि जर हा भात म्हणजे तुमचा भात जर कडक असेल तर थोडंसं जास्त, पण त्यासाठी काय करायचं, थोडंसं हातानं असं चांगलं कालवून घ्यायचं। तर आता आपण बनवायला घेऊया। अशा पद्धतीत झालेलं आहे बघा। तवा गरम करत ठेवला आहे आणि गॅस मिडियम केला आहे। तवा गरम झाला की गॅस मिडियम करायचा आणि त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल आपल्याला हे सगळीकडे पसरून घ्यायचे व्यवस्थित एकदम, आणि थोडंसं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस एकदम आता मी बारीक करते आणि ह्याच्यामध्ये आता आपण हे असं आणि हातानं असं थापून घ्यायचं, पसरून घ्यायचं असं। तुम्ही ह्याच्यामध्ये तेलाच्या जागी ना बटर टाकू शकता, तूप टाकू शकता। बघा अशा पद्धतीमध्ये जास्त पातळ करायचं नाही, जास्त आपल्याला जाड पण करायचं नाही आहे। आणि ह्याला आता गॅस आपला मी बारीक केला, तर मीडियम करते। मीडियम गॅसवर खालची साईड चांगली भाजून द्यायची, क्रिस्पी करायची आणि नंतर उलटे करायचे। खालची साईड बघा चांगली भाजलेली आहे, आता आपण पलटी करून घेऊया। हे बघा अशा पद्धतीत होतं। आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकू शकता हे पण तुम्हाला सांगते। ह्याच्यामध्ये तुम्ही शिमला मिर्च टाका, पालक टाका, कांद्याची पात टाका, भाज्या जी मुलं भाज्या खात नाहीत ते टाका। ह्यातली जर तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी पाहिजे असेल, आता ही व्हेज झालं, जर नॉनव्हेज रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा। आणि अशाच पद्धतीची अजून एक रेसिपी मी पहिली अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी ह्याच्या खाली देते। रेसिपी बघितली की प्लीज लाईक आणि कमेंट करा की तुम्हाला हे माझ्या रेसिपी कशा वाटतात, आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका। आपली खालची साईड पण चांगली भाजलेली आहे, तर आपण काढून घेऊया। बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आणि किती क्रिस्पी झालेला आहे। आता तुम्हाला मी सांगते हे तुम्ही कशाबर खाऊ शकता, ही तुम्ही टमाटर सॉसवर खाऊ शकता, कोथिंबीर चटणी, ही कोरडं खाल्लं तर एकदम छान लागतं, लोणच्यावर खाऊ शकता, बोरांच्या टिफिनला देऊ शकता। फक्त एवढंच आहे की तुमचा भात कसा आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही बेसन पीठ टाका, मैदा टाकला तरी चालेल, गव्हाचं पीठ टाकलं तरी चालेल, पण बेसन पीठ 1 चमचा तरी टाकणं जरूरी आहे, त्याच्यामुळे चव छान येते। अशा प्रकारे मी बाकीच्या सगळ्या बनवून घेते। बघा किती मस्त कडक आणि क्रिस्पी झालेलं आहे। जर तुमचं सॉफ्ट जर असेल भात तर 1 नंबर होणार, चवीला मस्त असं होईल। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।